आज के परिपेक्ष में देखा जाए तो वर्तमान में विवाद की स्थिति बनी हुई है, जिस पर प्रतिक्रिया देते हुए कांग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले ने राज्य सरकार पर आरोप लगाया है कि राज्य में झगड़ा निर्माण करने का काम राज्य सरकार कर रही है, जिसके कारण महाराष्ट्र की संस्कृति परंपरा एवं प्रथा का गलत दर्शन विश्व के सामने आ रहा है। बघा, मला कायदा सुव्यवस्था महाराष्ट्रामध्ये राहिलेलाच नाही आहे, त्याच्यामुळे हे राडे हा राड्यांचा महाराष्ट्र करण्याचं काम बीजेपी प्रणित महाराष्ट्राच्या सरकारने केलेलं आहे। अहंकारामध्ये सरकार आहे आणि अहंकारामध्ये सरकार असल्यामुळे या सरकारला महाराष्ट्राचं ज्या प्रथा आणि परंपरा आहे, जी संस्कृती आहे, याचाही आता भान राहिलेलं नाही आणि म्हणून एकमेकावर चुकीचे वक्तव्य करणं, महाराष्ट्राच्या संस्कृतीचं चुकीचं दर्शन देशाला दाखवणं, हे जे काही कार्य चाललेलं आहे याला सरकारचंच जे गृहखातं जे आहे या गृहखात्याचंच, कारण की आता आपण पाहतो जेलमध्ये आरोपींना मौज मस्ती करायच्या संधी दिल्या जातात, पुण्यामध्ये आपण पाहिलं ड्रग माफिया ललित पाटील त्याला ससून हॉस्पिटलमध्ये जे 5-स्टार व्यवस्था करून दिली होती कोणी करून दिलेली होती ते काही पुढं आलेलं नाही। डीनचा दोष होता त्या ठिकाणी, त्या डीनला बाजूला सोडलं म्हणजे पाप्याला न्याय आणि संन्यासाला आरोपी करून त्याला सस्पेंड करण्यात आलं। अशा पद्धतीच्या अनेक गोष्टी आपल्याला पुढं पाहायला मिळतात आहेत आणि म्हणून हे सरकार प्रोजेक्ट मुद्दामून या पद्धती गोष्टी करतं आणि मूळ मुद्द्यांना लोकांना, कारण की आज बेरोजगारीचा प्रश्न सगळ्यात मोठा आहे। आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो आहे आरोग्य व्यवस्थेमध्ये आपण पाहिलं की ज्या NM असतील, NRHM-मध्ये जे काही पदं त्यावेळेस भरली गेली होती त्यांना कंटिन्यू करा ही मागणी आहे। सरकारने आश्वासन पण दिलं, राज्याच्या काँग्रेसकडून आमच्या आमदार धानोरकर ताईंनी प्रश्न उपस्थित केला आणि मार्चपर्यंत आम्ही हे सगळ्या लोकांना सेवेमध्ये समावेश करण्याची भूमिका विधानसभेमध्ये राज्याच्या आरोग्यमंत्र्यांनी सांगितली। आता मार्च संपला, आता नोव्हेंबरमध्ये आपण आलो, विधानसभेमध्ये खोटं बोलते सरकार आणि हे सगळे लोक आता संपावर बसलेले आहेत। दवाखान्यामध्ये सांसू नाही, पदं नाही, आजारी लोक मरतात आहेत आणि यांना कुठली काळजी नाही, दवाखान्यामध्ये औषधी नाहीत, सगळे लोक संपावर आहेत, अशी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आहे। आणि ह्या सगळ्या प्रश्नाला डायव्हर्ट करण्यासाठी जाणून बुजून 24 तास मीडियाच्या समोर या पद्धतीनंच राहो आणि बाकीचे जे मूळ प्रश्न जनतेचे आहेत ते बाजूला सारण्यासाठी सरकारच्या वतीनं हा प्रयोग केला जातो आणि हा आरोप नाही, वस्तुस्थिती आहे।